गोंयांत परत एक फावट सनबर्न फेस्टिवल जावपाचो आसा। गोंय सरकाराच्या पर्यटन खात्याचो तसो प्रयत्न आसा। मात सनबर्न फेस्टिवल करपाचो सरकाराचे प्रयत्न आसले तरी ताका हिंदू जनजागृती समितीन विरोध केला। हिंदू जनजागृती समितीन शुक्रारा पणजेंत पत्रकार परिशदेंत म्हायती दिल्या। सरकारान सनबर्न फेस्टिवलाक मान्यताय दिवच्या पयलीं ताचे कडल्यान पयलीं फाटलो उरिल्लो महसूल वसूल करचो। तशेंच गोंयच्या तरणाट्यांक वायट गजालीं कडेन व्हरपी महोत्सव आमकां नाका अशें हिंदू जनजागृती समितीन मागणी केल्या। सौरभ अग्रवाल नामचा ड्रग डीलर गोव्यातल्या वागातोर बीचवर त्याला अटक करण्यात आली होती। 2013 मध्ये सनबर्न फेस्टिवलमध्ये वागातोरमध्ये अटक करण्यात आली होती। तर अशा सनबर्न फेस्टिवलमध्ये कसं असतं की चिलीम हुक्का मुक्तपणे पितात। ते म्हणाले स्मोकिंग फ्री झोन आहे, तर असं नाही, प्रसाधन गृहामध्ये टॉयलेटमध्ये जाऊन अंमली पदार्थाचं सेवनही करतात। तर जेव्हा इकडे त्यांनी दंड देण्याचं सुरू केलं की नो स्मोकिंग झोनमध्ये तुम्ही स्मोकिंग करता, तर यांच्या पावत्या संपल्या। म्हणजे याहून गंभीरता लक्षात येते की केवढ्या मोठ्या प्रमाणात इकडे आपण धूम्रपान स्मोकिंगचा भगाड सुरू असतो। तर जरी ते म्हणतात की इट विल बी अ ड्रग फ्री फेस्टिवल, ड्रग्स विल नॉट बी देअर, पण तुम्ही जर पोलिसांना विचारा तर ते तुम्हाला सांगतील की नक्कीच असा भाग नसतो तिकडे। आणि अंमली पदार्थ विरोधी पथक जे आहेत त्यांचं 2009 सालमध्ये नेहा बहुगुणा म्हणजे ही बेंगळुरू येथे काम करणारी दिल्लीची एक IT म्हणजे ग्रॅज्युएट, त्यांचा अंमली पदार्थाचा अतिसेवनामुळे मृत्यू झाला होता। तसंच 2014 मध्ये सुपरसॉनिक फेस्टिवलमध्ये ईशा मंत्री मुंबईची फॅशन डिझायनर हिचासुद्धा अंमली पदार्थामुळे मृत्यू झाला होता। आता या सनबर्न फेस्टिवलमध्ये काय होत असतं की आयोजनमध्ये ना विदेशी पर्यटकही असतात, तर ते आयोजनच्या नावाने येऊन ड्रगचा व्यवसाय करत असतात असे आढळलेलं आहे। आणि यांच्यावर सरकार काहीच कार्यवाही करत नाही। आता 2013 मध्ये सनबर्न फेस्टिवलमध्ये जे काय पार पडला, तर तिकडे 450 कॅटामिनच्या बाटल्या म्हणजे ज्यांची किंमत 1 कोटी रुपये आहे, ह्याला आपण कसं म्हणतो की डेट रेप ड्रग, सगळ्यांना माहीत असेल, तर एवढ्या बाटल्या सापडल्या होत्या। म्हणजे या फेस्टिवलमध्ये नेमकं काय चालतं तर आपल्या लक्षात येणार आहे। तर ह्यामुळे नेमकं काय होत असतं की ह्याच्यामुळे एकतर आपल्या संस्कृती या काय आपली संस्कृती नाही आहे, आपल्या युवा पिढीनं व्यसनाकडे वळवते आणि आपल्या संस्कृतीचा द्रोह होतो। म्हणजे पाश्चात्य संस्कृतीचं अंधोनी करून आपण अधोगतीलाच जातो। तर गोवा पोलिसने या सनबर्न फेस्टिवललाच म्हणजे 600 पोलिसांचा फौजफाटा तैनात केला होता। मग त्यासाठी आयोजकांना 2,30,00,000 रुपये, तसेच गोवा शासनाचा मनोरंजन कर, व्यावसायिक कर आदीसाठी 1 कोटी रुपये वर्ष 2010 पासून देणं बाकी आहेत अजून। म्हणजे ते न मिळल्या कारणाने हायकोर्टमध्ये गेल्यामध्ये हायकोर्टाने हे सगळं कर व्याज सकट वसूल करावं, नंतर परवानगी द्यावी अशी अट असून सुद्धा आज सनबर्नला गोव्यात परवानगी मिळत आहे। ती खूप शोकांतिकाची गोष्ट आहे आपल्यासाठी। पर्यटनची वाढ होते, व्यवसाय मिळतो। अरे पण पर्यटन जर करायचं असेल तर विदेशी पर्यटकने आपल्या संस्कृतीशी जोडणारे खूप अशी कलाकृती आहेत ना, तर त्या कलाकृतीला जोडून पर्यटन करावं। पर्यटन करायला कोणाला अडचण नाही ना, पण अशा ज्या पर्यटनाने ज्याच्यामुळे आपल्या युवा पिढीनं व्यसनाच्या आधारी जातात, आपल्या संस्कृतीचा नाश होतो, असं पर्यटन आपल्याला का आवश्यक आहे? आणि सनबर्न ज्यांचा इतिहास जर बघितला तर एवढा विकृत आहे, तर ह्यांना कशी अशा प्रकारची मदत होते? परत शेवटी 4 परत मागण्या सांगतो की ज्यांना ज्या काय परवानग्या दिल्या आहेत सनबर्नसारख्या कार्यक्रमाला, तर त्या परवानग्या रद्द कराव्या। दुसरी गोष्ट कशी की जो काही त्याने कर बुडवला आहे तर व्याज सकट सरकारने वसूल करावा। तिसरा, राष्ट्रध्वजाचा अवमान जो काही सनबर्न फेस्टिवलमध्ये झाला आहे तर तो त्याच्या ध्वजसंहितानुसार त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा। आणि चौथा म्हणजे आपल्या युवा पिढीनं व्यसनाकडे वळवणारी, आपल्या संस्कृतीशी द्रोह करणारी अशी EDM जी काही फेस्टिवल्स आहेत, म्युझिक फेस्टिवल, तर अशा फेस्टिवल गोवा मुक्त करावा। म्हणजे ह्यांना कुठलाही थारा गोव्यात नाही द्यावा। एक मुद्दा शेवटचा राहायचा सांगायचा विसरून गेलो की अशा फेस्टिवलचा आस्वाद घेण्यासाठी मॉली म्हणून एक प्रकारचा ड्रग असतो। ते म्हणतात, आयोजकच म्हणतात, तो जर तुम्ही मॉली जर ड्रग घेतला तुम्ही फेस्टिवल म्युझिकचा आस्वाद चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात। मग तुम्हीच विचार करा, ड्रगचा वापर ते स्वतः कबूल करतात ना, मॉलीसारखे ड्रग म्हणाले घ्यावे लागतात, नाही तर तुम्ही फेस्टिवलचा आस्वाद नाही घेऊ शकत। म्हणजे ह्या सनबर्न फेस्टिवलमध्ये कितीतरी लूपहोल्स आहे, कितीतरी गोड बंगाल आहेत, कितीतरी गोष्टी अशा
भाजप पक्ष हरशी देशाच्या स्वाभिमानाचे संस्कृतीचे गजाली सांगता आणि सत्तेचेर येतकीत विरुद्ध दिशेन वागता अशें सांगलें. आकडेवारी दिली किती माणसं ओव्हरड्रग घेऊन मेली आहे याची सरकारला अजिबात पर्वा नाही. संस्कृती गेली खड्ड्यात ह्या स्पष्ट भाषेत. सरकार कोणाचं आहे तर भारतीय जनता पक्ष. संस्कृतीला अतिशय मानणारा पक्ष म्हणून मानला जातो. पुण्याला झाली तिथं सत्ता कोणाची होती? भारतीय जनता पक्षाचीच. हिंदुत्वाचा विचार मांडणार, आपल्या संस्कृतीबद्दल अभिमान सांगणार, देशाबद्दल अभिमान सांगणार, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यापुरत्या आहेत, प्रत्यक्षात त्याच्यापासून एकदम दूर चाललेले. सरकाराचो निषेध आणि सनबर्न फेस्टिवलाक विरोध दाखोवपा खातीर गोंयांतल्या सांस्कृतीक मोगी लोकांनी व्हडा संख्येन आयतारा पणजे आंदोलनात वांटेकार जावचे अशें आव्हान समितीन दिलां. आंदोलनामध्ये या संस्कृतीप्रेमी महिलांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. हे आंदोलन 10 तारीखला आझाद मैदानावर सकाळी 11 वाजता होणार आहे. तेव्हा सर्व संस्कृतीप्रेमी महिलांना आवाहन करते की या आंदोलनामध्ये सहभागी होऊन